Welcome students. In this video lecture, we will study the effect of change in frequency on the photoelectric effect or on the stopping potential. Okay. म्हणजेच काय तर एक्सपेरिमेंटचा तिसरा पार्ट पाठीमागच्या वेळेस ज्याप्रमाणे आपण तुम्ही एक्सपेरिमेंटचा तिसरा पार्ट रिपीट केला कशासाठी तर इंटेन्सिटीच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूसाठी एक्सपेरिमेंटचा तिसरा जो पार्ट जो आहे तो काय केला तुम्ही रिपीट केला. इंटेन्सिटी I1 असताना ग्राफचं नेचर, इंटेन्सिटी I2 असताना ग्राफचं नेचर. तर आता काय करायचं आहे तर फ्रिक्वेन्सी तुम्ही काय करायची आहे न्यू1 न्यू2 आणि न्यू3 फ्रिक्वेन्सी असताना म्हणजे इंटेन्सिटी कॉन्स्टंट ठेवून फ्रिक्वेन्सीच्या वेगवेगळ्या 3 व्हॅल्यूला ग्राफचं नेचर कशा प्रकारे मिळेल किंवा एक्सपेरिमेंटचा तिसरा जो पार्ट जो आहे तो तिसरा पार्ट कशा प्रकारे मिळेल हे काय करावं लागेल तुम्हाला एक्सप्लेन करावं लागेल. ओके. आता इथं काय करता येईल बघा तर लाईट रेडिएशन्स हॅविंग इंटेन्सिटी I. ओके. म्हणजे इंटेन्सिटी आपण I कॉन्स्टंट ठेवली अँड फ्रिक्वेन्सी न्यू मस्ट बी ग्रेटर दॅन न्यू0 अँड इफ पॉझिटिव्ह पोटेन्शियल गिवन टू दी कलेक्टरला दिलेले जे पॉझिटिव्ह पोटेन्शियल आहे ते पॉझिटिव्ह पोटेन्शियल काय केलेलं आहे तुम्ही इथं ठेवलेलं आहे. ओके. पॉझिटिव्ह पोटेन्शियल इथला जो पार्ट जो आहे तो हे 2 टर्मिनल काय केले कॉन्टॅक्टमध्ये आणले आणि हे जे 2 टर्मिनल आहेत ते काय केले कॉन्टॅक्टमध्ये आणलेले आहेत. म्हणजेच आता कलेक्टरला कोणतं पोटेन्शियल दिल्याप्रमाणे आहे पॉझिटिव्ह पोटेन्शियल दिल्याप्रमाणे आहे आणि इमिटरला कोणतं पोटेन्शियल दिल्याप्रमाणे आहे तर निगेटिव्ह पोटेन्शियल दिल्याप्रमाणे आहे. ओके. आता एक्सपेरिमेंटचा तिसरा पार्ट तुम्हाला कसा मिळालेला आहे तर एक्सपेरिमेंटच्या तिसऱ्या पार्टमध्ये तुम्ही काय करणार आहात तर इंटेन्सिटी काय केलेली आहे तुम्ही कॉन्स्टंट ठेवलेली आहे. ओके. इंटेन्सिटी I इज केप्ट कॉन्स्टंट. ओके. आता फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवायची आहे. फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवली. फ्रिक्वेन्सी किती कॉन्स्टंट ठेवली तर न्यू ही फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट ठेवली आपण त्याला न्यू1 म्हणूया. न्यू फ्रिक्वेन्सी जर कॉन्स्टंट ठेवली आणि कलेक्टरला दिलेलं जे पॉझिटिव्ह पोटेन्शियल आहे दॅट मीन्स V इन्क्रीज केलं 0 पासून तर ग्राफचं नेचर तुम्हाला कशा प्रकारे मिळेल तर ग्राफ जो आहे तो ग्राफ तुम्हाला अशा प्रकारे मिळेल. ओके. ग्राफ जो आहे तो ग्राफ अशा प्रकारे मिळेल. सुरुवातीला फोटो इलेक्ट्रिक करंट गोज ऑन इन्क्रीजिंग अँड देन इट रिमेन्स कॉन्स्टंट. ओके. दॅट मीन्स 0 पासून जर पॉझिटिव्ह पोटेन्शियल जर तुम्ही इन्क्रीज करत गेला तर ग्राफचं नेचर तुम्हाला अशा प्रकारे मिळेल. म्हणजेच काय तर जसजसं तुम्ही पॉझिटिव्ह पोटेन्शियल जे आहे ते पॉझिटिव्ह पोटेन्शियल जसजसं तुम्ही इन्क्रीज करत जाणार आहात तसं काय होणार आहे तर फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे तो काय होत जाईल इन्क्रीज होत जाईल. ओके. फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे तो काय होत जाईल इन्क्रीज होत जाईल आणि एका पर्टिक्युलर व्हॅल्यूला फोटो इलेक्ट्रिक करंट जो आहे तो काय होणार आहे सॅच्युरेट राहणार आहे म्हणजे स्थिर राहणार आहे फोटो इलेक्ट्रिक करंट बिकॉज वी केप दी इंटेन्सिटी कॉन्स्टंट. तुम्हाला माहीत आहे पाठीमागच्या लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे इंटेन्सिटी जर कॉन्स्टंट असेल तर करंट काही कालावधीनंतर करंट हा काय होतो कॉन्स्टंट राहतो. तुम्ही कितीही जरी तुम्ही कलेक्टरला दिलेलं पॉझिटिव्ह पोटेन्शियल इन्क्रीज केलं तरीसुद्धा एका ठराविक पोटेन्शियल नंतर सर्किटमधून वाहणारा करंट हा काय राहतो स्थिर राहतो हे तुम्हाला माहीत आहे. आता पुढं तुम्ही काय करत गेला तर 0 पासून कलेक्टरला दिलेले जे निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह पोटेन्शियल आहे ते जर तुम्ही कमी करत आला म्हणजेच काय तर विथ द हेल्प ऑफ कम्युटेटर कीच्या सहाय्यानं रिव्हर्स करून कम्युटेटर कीच्या सहाय्यानं तुम्ही जर कलेक्टरला जर निगेटिव्ह पोटेन्शियल दिलं म्हणजेच अशा प्रकारे ही कम्युटेटर की जर फिरवून बसवली तर हे 2 टर्मिनल कॉन्टॅक्टमध्ये येतील. हे 2 टर्मिनल कॉन्टॅक्टमध्ये येतील आणि कलेक्टरला कोणतं पोटेन्शियल दिल्याप्रमाणे होणार आहे तर निगेटिव्ह पोटेन्शियल दिल्याप्रमाणे होईल आणि इमिटरला कोणतं पोटेन्शियल दिल्याप्रमाणे होणार आहे तर पॉझिटिव्ह पोटेन्शियल दिल्याप्रमाणे होईल इकडच्या पार्टमध्ये. दॅट मीन्स विथ द हेल्प ऑफ कम्युटेटर की इफ वी गिव्ह द निगेटिव्ह पोटेन्शियल टू द कलेक्टर देन वी ऑब्झर्व दॅट म्हणजे हा अगोदर आपण पाहिलेलं आहे. ओके. तुम्हाला काय मिळतं तर ॲज वी increase the negative potential photoelectric current goes on decreasing. photoelectric current हा काय होत जातो कमी होत जातो कारण तर जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन्स काय केले जातात अपोज केले जातात आणि कोणते इलेक्ट्रॉन्स अपोज केले जाणार आहेत माहीत आहे तुम्हाला कोणते इलेक्ट्रॉन्स अपोज केले जाणार तर सुरुवातीला कमी कायनेटिक एनर्जीचे इलेक्ट्रॉन्स अपोज केले जाणार. ओके. म्हणजे निगेटिव्ह त्यालाच म्हटलं जातं रिटार्डिंग पोटेन्शियल म्हणजे अपोज करणारं पोटेन्शियल रिटार्डिंग पोटेन्शियल म्हणजे निगेटिव्ह व्हॅल्यू ही कमी असताना म्हणजेच काय तर कलेक्टरला ज्यावेळेस तुम्ही निगेटिव्ह पोटेन्शियल सुरुवातीला देणार आहात
त्यावेळेस कमी कायनेटिक एनर्जीच्या इलेक्ट्रॉन्सना अपोज केला जाईल आणि ज्या इलेक्ट्रॉनला जास्त कायनेटिक एनर्जी आहे तेवढे इलेक्ट्रॉन्स काय केले जातील, फ्लो केले जातील. ओके, आता पुढं काय करणार आहात, तर तुम्ही अजून निगेटिव्ह पोटेन्शियलची जर व्हॅल्यू वाढवत गेला तर काय होणार आहे, तर ज्या इलेक्ट्रॉनची मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी असेल ते सुद्धा इलेक्ट्रॉन्स हळूहळू काय केले जाणार, अडवले जाणार. आणि सुरुवातीला ज्यावेळेस सर्किटमधून करंट हा 0 होणार आहे त्यावेळेस कोणते इलेक्ट्रॉन्स अडवले जातील, तर ज्या इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी कशी असणार आहे, सर्वात जास्त असेल. ओके, तुम्हाला माहीत आहे इमिटर सरफेसपासून वेगवेगळ्या एनर्जीचे वेगवेगळ्या कायनेटिक एनर्जीचे इलेक्ट्रॉन्स काय होतात, एमिट होतात. ओके, म्हणजेच काय, तर जास्त कायनेटिक एनर्जीचा जो इलेक्ट्रॉन आहे तो सर्वात शेवटी काय केला जाईल, अडवला जाईल. आणि ते जे पोटेन्शियल असेल त्या पोटेन्शियलला काय म्हटलं जातं, स्टॉपिंग पोटेन्शियल V0 असं म्हटलं जातं. ओके, आता इथं न्यू1 फ्रिक्वेन्सी असताना स्टॉपिंग पोटेन्शियल तुम्हाला किती मिळालं, V01 मिळालं. धिस पार्ट ऑफ द एक्सपेरिमेंट, हा झाला एक्सपेरिमेंटचा तिसरा पार्ट. ओके, धिस पार्ट ऑफ द एक्सपेरिमेंट इज रिपीटेड फॉर डिफरंट व्हॅल्यूज ऑफ द फ्रिक्वेन्सी. म्हणजेच काय, जसं आपण इंटेन्सिटीच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूला हाच पार्ट पुन्हा पुन्हा रिपीट केला, त्याचप्रमाणे फ्रिक्वेन्सीच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूला म्हणजे इंटेन्सिटी कॉन्स्टंट ठेवून, ओके, फ्रिक्वेन्सीच्या वेगवेगळ्या व्हॅल्यूला हा पार्ट तुम्ही काय करणार आहात, रिपीट करणार आहात. तर आता आपण फ्रिक्वेन्सी किती ठेवली, न्यू2 फ्रिक्वेन्सी ठेवली. तर ग्राफचं जे नेचर आहे ते ग्राफचं नेचर तुम्हाला अशा प्रकारे मिळतं. ओके, ग्राफचं नेचर हे अशा प्रकारे मिळेल. त्याच्यानंतर फ्रिक्वेन्सी किती ठेवली आपण, न्यू3 जर फ्रिक्वेन्सी ठेवली तर ग्राफचं नेचर तुम्हाला अशा प्रकारे मिळेल. ओके, म्हणजेच काय, तर न्यू1 फ्रिक्वेन्सी असताना इथं फ्रिक्वेन्सी किती आहे, न्यू1, इथं फ्रिक्वेन्सी किती आहे, न्यू2, म्हणजे फ्रिक्वेन्सी आपण वाढवली. आणि इथं फ्रिक्वेन्सी किती आहे, न्यू3, म्हणजे न्यू1 फ्रिक्वेन्सी असताना इथं आपण लिहिलेलं आहे न्यू1 फ्रिक्वेन्सी असताना ग्राफचं अशा प्रकारे नेचर मिळालं, न्यू2 फ्रिक्वेन्सी असताना ग्राफचं अशा प्रकारे मिळालं. आणि स्टॉपिंग पोटेन्शियलची व्हॅल्यू काय झाली, इन्क्रीज झाली. फ्रिक्वेन्सी इन्क्रीज झाली म्हणजे स्टॉपिंग पोटेन्शियलची व्हॅल्यूसुद्धा इन्क्रीज होते. त्याच्यानंतर न्यू3 फ्रिक्वेन्सी असताना स्टॉपिंग पोटेन्शियलची व्हॅल्यू अजून काय झाली, इन्क्रीज झाली, म्हणजे V03 झाली. ओके, V03 स्टॉपिंग पोटेन्शियलची व्हॅल्यू तुम्हाला मिळाली. ॲज वी इन्क्रीज दी फ्रिक्वेन्सी स्टॉपिंग पोटेन्शियल ऑल्सो गोज ऑन इन्क्रीजिंग. ओके, आता तुम्हाला माहीत आहे स्टॉपिंग पोटेन्शियल म्हणजे V0. ओके, हे कोणतं पोटेन्शियल असतं, तर निगेटिव्ह पोटेन्शियल. ओके, स्टॉपिंग पोटेन्शियल म्हणजे निगेटिव्ह पोटेन्शियल. आता हे स्टॉपिंग पोटेन्शियल असं का म्हटलेलं आहे, पाठीमागच्या लेक्चरला मी तुम्हाला सांगितलेलं आहे. स्टॉपिंग पोटेन्शियल म्हणजे कोणतं पोटेन्शियल, तर ज्या पोटेन्शियलला इलेक्ट्रॉन्स स्टॉप केले जातात. ओके, म्हणजे इकडे जाणारे इलेक्ट्रॉन्स पूर्णपणे स्टॉप केले जातात विथ दी हेल्प ऑफ धिस पोटेन्शियल. ओके, कलेक्टरला दिलेल्या पोटेन्शियलच्या ज्या व्हॅल्यूमुळं इलेक्ट्रॉन स्टॉप केले जातात त्याला काय म्हटलं जातं, स्टॉपिंग पोटेन्शियल. म्हणजे V0 हे काय झालं, स्टॉपिंग पोटेन्शियल झालं, इलेक्ट्रॉन स्टॉप केले जातात. म्हणजेच त्यावेळेस सर्किटमधून वाहणारा करंट हा पूर्णपणे किती होणार आहे, 0 होणार आहे. स्टॉपिंग पोटेन्शियलच्या वेळेस सर्किटमधला वाहणारा जो करंट आहे तो किती होणार आहे, 0 होणार आहे. ओके, आणि हा जर सर्किटमधला जो करंट जो आहे तर जर ज्यावेळेस 0 होईल त्यावेळेस कंडिशन कोणती येणार आहे, तर इकडून इकडे जाणारे इलेक्ट्रॉन जे आहेत ते इलेक्ट्रॉन पूर्णपणे स्टॉप केले जातील. आता इकडून इकडे जाणारा जो इलेक्ट्रॉन आहे स्टॉपिंग पोटेन्शियलच्या वेळेस कोणता इलेक्ट्रॉन अडवला जाईल, तर ज्या इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी सर्वात कशी असणार आहे, जास्त असणार आहे. लक्षात येते का बघा तुमच्या, तर इकडून जाणारा जो इलेक्ट्रॉन आहे किंवा हा जो इलेक्ट्रॉन आहे इकडून इकडे जाणारे जे इलेक्ट्रॉन्स आहेत ते इलेक्ट्रॉन्स हळूहळू काय केले जातात, V0ची व्हॅल्यू जर तुम्ही वाढवत गेला तर इकडून इकडे जाणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या काय होत जाते, हळूहळू कमी होत जाते. तर कोणते इलेक्ट्रॉन्स अडवले जातात, तर ज्या इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी कशी असते, जास्त असेल. ओके, म्हणजे ज्यावेळेस V0 येणार आहे, स्टॉपिंग पोटेन्शियल येईल, त्यावेळेस कोणते इलेक्ट्रॉन्स अडवले जाणार, तर ज्या इलेक्ट्रॉनची कायनेटिक एनर्जी सर्वात कशी असणार आहे, जास्त असणार आहे, तेवढे इलेक्ट्रॉन्स काय केले जातील, अडवले जातील. त्यामुळे सर्किटमधून वाहणारा करंट हा किती होणार आहे, 0 होणार आहे. ओके, म्हणजेच ज्यावेळेस सर्किटमधून करंट 0 वाहतो त्यावेळेस इकडून इकडं जाणाऱ्या इलेक्ट्रॉनची मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी आणि इकडून अपोज करणारे जे पोटेन्शियल आहे ते कसं होणार, इक्वल होणार आहे, सेम होणार आहे. त्यावेळेस सर्किटमधला वाहणारा करंट हा किती होणार आहे, 0 होणार आहे. ज्यावेळेस इकडून अपोज करणारं पोटेन्शियल आणि इकडून जाणारी इलेक्ट्रॉनची मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी ही ज्यावेळेस इक्वल होईल त्यावेळेस सर्किटमधून वाहणारा करंट हा किती असणार आहे, 0 असणार आहे. म्हणून ज्यावेळेस सर्किटमधून करंट 0 वाहतो त्या इन दॅट केस वी कॅन राईट इक्वेशन. कोणतं इक्वेशन लिहिता येतं ते तुम्हाला पाठीमागच्या वेळेस सुद्धा तुम्ही लिहिलेलं आहे. कोणतं, तर इकडून इकडे जाणाऱ्या इलेक्ट्रॉनची मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी अडवली जाणार आहे. म्हणजेच काय, तर 1/2
mv² मॅक्झिमम. ओके, 1/2 mv² मॅक्झिमम हा किती झाला पाहिजे, म्हणजे मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी किती झाली पाहिजे, तर इकडून अडवल्या गेलेल्या पोटेन्शियल एवढी झाली पाहिजे. म्हणजेच किती, तर स्टॉपिंग पोटेन्शियलच्या वेळेस करंट हा 0 होतो. म्हणजे ज्यावेळेस करंट 0 होतं त्यावेळेस इथं किती पोटेन्शियल दिलेलं असतं, तर V0. ओके, V0. आणि इथला इलेक्ट्रॉन अडवायचा आहे V0ला, म्हणजे इकडून अपोज करणारं पोटेन्शियल किती असणार आहे, तर V0 इंटू इलेक्ट्रॉनिक चार्ज. ओनली V0 तुम्हाला लिहून चालणार नाही, कारण युनिट चार्ज तुम्हाला अडवायचा आहे का, तर नाही. कोणता चार्ज अडवायचा आहे, तर इलेक्ट्रॉनिक चार्ज अडवायचा आहे. म्हणजे इकडून अपोजिंग पोटेन्शियल जे असेल ते कसं काढणार आहात, तर V0 इंटू ई करणार आहात. म्हणजे तेवढा अपोजिंग पोटेन्शियल द्यावं लागेल इलेक्ट्रॉनला अपोज करण्यासाठी. म्हणून तुम्ही काय लिहिणार आहात, V0 इंटू ई इज दी अपोजिंग पोटेन्शियल टू दी इलेक्ट्रॉन. आणि त्या इलेक्ट्रॉनची मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी इकडे जाणारी किती असणार आहे, 1/2 mv² मॅक्झिमम. हे ज्यावेळेस दोन्ही इक्वल होतील त्यावेळेस सर्किटमधून वाहणारा करंट हा किती असणार आहे, 0 असणार. ओके, हे इक्वेशन आपण पाहिलं. आता आइन्स्टाईन्स इक्वेशननुसार, आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन जे तुम्ही बघितलेलं आहे त्याचं एक्सप्लेनेशन जे आहे ते त्या इक्वेशनवरून तुम्ही ही जी टर्म जी आहे ती टर्म कशा प्रकारे एक्सप्लेन करणार आहात बघा. तर वी नो दॅट आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन दॅट मीन्स hν इज इक्वल टू φ0 प्लस 1/2 mv² मॅक्झिमम. म्हणजे मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी. इथं तुम्ही मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी जरी लिहिलं तरी सुद्धा चालेल. कायनेटिक एनर्जी मॅक्झिमम किंवा 1/2 mv² मॅक्झिमम दोन्हीही चालू शकेल. ओके, आता ह्या इक्वेशनवरून ह्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला ह्या रिझल्टचं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. कशा प्रकारे बघा, आता हा अगोदर रिझल्ट तुमच्या लक्षात आला का बघा. तर इथं काय आहे, तर इथं तुम्हाला काय मिळालं, तर हा काय आहे, सॅच्युरेशन करंट आहे. ओके, हा काय आहे, सॅच्युरेशन करंट आहे. सॅच्युरेशन करंट आहे, पाठीमागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हा सॅच्युरेशन करंट आहे. आता करंटच्या व्हॅल्यू 3 वेगवेगळ्या आल्या नाहीत, म्हणजे फ्रिक्वेन्सी जर तुम्ही बदलली तर करंट, सॅच्युरेशन करंटची व्हॅल्यू एकच येते आणि स्टॉपिंग पोटेन्शियलच्या व्हॅल्यू मात्र काय होतात, बदलतात. म्हणजे ह्याच्यावरून काय सांगता येईल तुम्हाला, फ्रिक्वेन्सी, सॅच्युरेशन करंट डज नॉट डिपेंड्स अपॉन दी फ्रिक्वेन्सी. सॅच्युरेशन करंट हा फ्रिक्वेन्सीवरती अवलंबून नाही. ह्याला रिझन आहे. काय रिझन आहे, तर इंटेन्सिटी आय आपण काय ठेवलेले, कॉन्स्टंट ठेवलेले. म्हणजे न्यू1 फ्रिक्वेन्सी असताना इंटेन्सिटी आयच असेल, न्यू2 फ्रिक्वेन्सी असताना इंटेन्सिटी आयच आहे आणि न्यू3 फ्रिक्वेन्सी असताना सुद्धा इंटेन्सिटी किती आहे, आयच आहे. म्हणजेच प्रति सेकंदाला इकडून इकडे इन्सिडेंट होणाऱ्या इलेक्ट्रॉनची, फोटॉनची संख्या किती असे, स्थिर आहे. म्हणजेच इकडून इकडे बाहेर पडणाऱ्या इलेक्ट्रॉनची संख्या सुद्धा कशी असणार आहे, स्थिर आहे. त्यामुळं ज्यावेळेस करंट हा इन्क्रीज होत जाईल, इन्क्रीज होऊन तो काय राहणार आहे, परत एका पर्टिक्युलर व्हॅल्यूला तो करंट हा काय राहणार आहे, सॅच्युरेट राहणार आहे. कारण इंटेन्सिटी जर कॉन्स्टंट असेल तर इकडं पोहोचणाऱ्या इलेक्ट्रॉनची व्हॅल्यू सुद्धा एका पर्टिक्युलर पोटेन्शियल नंतर काय राहते, स्थिर राहते. त्यामुळे सॅच्युरेशन करंटची व्हॅल्यू, फ्रिक्वेन्सी जरी बदलली तरी सॅच्युरेशन करंटची व्हॅल्यू बदलत नाही. दॅट मीन्स सॅच्युरेशन करंट डज नॉट डिपेंड्स अपॉन दी फ्रिक्वेन्सी. ओके, बट स्टॉपिंग पोटेन्शियल डिपेंड्स अपॉन दी फ्रिक्वेन्सी. ह्याच्यावरून काय सांगता येईल, स्टॉपिंग पोटेन्शियल डिपेंड्स अपॉन दी फ्रिक्वेन्सी. ॲज वी इन्क्रीज दी फ्रिक्वेन्सी, स्टॉपिंग पोटेन्शियल ऑल्सो गोज ऑन इन्क्रीजिंग. ओके, आता हे जे इक्वेशन जे आहे ते इक्वेशन तुम्हाला कशा प्रकारे हे एक्सप्लेनेशन तुम्हाला सांगता येईल बघा. तर ह्या इक्वेशनवरून सांगता येईल. काय सांगता येईल बघा, तर ह्या इक्वेशनमध्ये, आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशनमध्ये φ0 हा कसा असतो, कॉन्स्टंट असतो. ओके, φ0 इज कॉन्स्टंट फॉर दॅट मेटल सरफेस. म्हणजे इथं जो मेटल सरफेस वापरलेला आहे त्यासाठी φ0 हा काय झाला, कॉन्स्टंट झाला. आता न्यू जो आहे तो न्यू सुद्धा काय, सॉरी एच जो आहे तो एच सुद्धा काय आहे, कॉन्स्टंट आहे. φ0 कॉन्स्टंट आहे, एच कॉन्स्टंट आहे. म्हणजेच φ0 कॉन्स्टंट झाला, एच कॉन्स्टंट झाला. म्हणजेच बाहेर पडणाऱ्या, ही काय आहे, कायनेटिक एनर्जी आहे. इथून बाहेर पडणाऱ्या इलेक्ट्रॉनची काय आहे, ही कायनेटिक एनर्जी आहे. कायनेटिक एनर्जी डिपेंड्स ओनली अपॉन दी फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन. म्हणजेच कायनेटिक एनर्जी कशावरती डिपेंडंट झाली, न्यूवरती. φ0 कॉन्स्टंट आहे, एच कॉन्स्टंट आहे. म्हणजे ह्या आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशनवरून ह्या 3 नंबरच्या रिझल्टचं तुम्हाला, किंवा हा जो रिझल्ट आहे त्या रिझल्टचं एक्सप्लेनेशन कशा प्रकारे देता येईल, तर फ्रॉम आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशन इट इज ऑब्झर्व दॅट φ0 इज कॉन्स्टंट, एच इज कॉन्स्टंट. देअरफॉर maximum kinetic energy depends upon only the frequency of incident radiation, and as we increase the frequency of incident radiation,
मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी ऑल्सो गोज ऑन इन्क्रीजिंग. ह्याचंच मिनिंग काय आहे, तर जर तुम्हाला मॅक्झिमम कायनेटिक एनर्जीचे जर इलेक्ट्रॉन्स पाहिजे असतील, म्हणजे इमिटर सरफेसपासून बाहेर पडणाऱ्या इलेक्ट्रॉन जर तुम्हाला जास्तीत जास्त कायनेटिक एनर्जीचे जर पाहिजे असतील, तर इन्सिडेंट होणाऱ्या लाईट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी कशी ठेवावी लागेल, ग्रेटर ठेवावी लागेल. म्हणजेच न्यू1पेक्षा न्यू2 फ्रिक्वेन्सी जर ठेवली तर जास्त कायनेटिक एनर्जीचे इलेक्ट्रॉन्स काय होणार आहेत, बाहेर पडणार आहेत. हे कसं सांगता येईल, तर ह्याच्यावरून न्यू1 डिपेंड्स, न्यू1 जर बदलला तर काय बदलणार आहे, न्यू1 जर बदलला तर काय बदलणार आहे, न्यू1 जर बदलला तर स्टॉपिंग पोटेन्शियल बदलणार आहे, आणि स्टॉपिंग पोटेन्शियल जर बदललं तर काय बदलतं, मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी बदलणार आहे. म्हणजेच फ्रिक्वेन्सीवरती काय डिपेंडंट आहे, स्टॉपिंग पोटेन्शियल डिपेंडंट आहे, आणि स्टॉपिंग पोटेन्शियलवरती काय डिपेंडंट आहे, तर मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी डिपेंडंट आहे. म्हणजेच काय, तर मॅक्झिमम कायनेटिक एनर्जी कुणावरती डिपेंडंट आहे, फ्रिक्वेन्सीवरती डिपेंडंट आहे. म्हणजेच काय, तर ॲज वी इन्क्रीज दी फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन, ॲज वी इन्क्रीज दी फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन, kinetic energy of the emitted photoelectrons or maximum kinetic energy of the emitted photoelectrons are also goes on increasing. That means as we increase the frequency of incident radiation, the kinetic energy of the emitted photoelectrons also goes on increasing. That means kinetic energy of the emitted photoelectron depends upon the frequency of incident radiation, and it does not depends upon the intensity of the incident radiation. Intensity वरती maximum kinetic energy dependent असत नाही. ओके, म्हणजेच तुम्ही हे जर इक्वेशन 1/2 mv² मॅक्झिमम V0 इंटू ई ह्या इक्वेशनमध्ये जर व्हॅल्यू जर ठेवली तर तुम्हाला काय मिळेल, एच न्यू इज इक्वल टू φ0 प्लस काय मिळणार आहे, V0 इंटू ई मिळेल, वेर एच इज प्लँक्स कॉन्स्टंट, न्यू इज द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन, φ0 इज द वर्क फंक्शन, V0 इज द स्टॉपिंग पोटेन्शियल, अँड ई इज द इलेक्ट्रॉनिक चार्ज. ओके, म्हणजेच न्यू इक्वल टू तुम्हाला किंवा V0 इक्वल टू इक्वेशन जरी काढायचं असेल तर हे इक्वेशन तुम्हाला लिहिता येईल. ओके, स्टॉपिंग पोटेन्शियल जरी काढायचं असेल तर वेगवेगळ्या फॉर्ममध्ये तुम्हाला इक्वेशन्स काय करता येईल, एकच इक्वेशन तुम्हाला लिहिता येईल. ओके, तर आता ह्याच्यावरून हे जे काही मी एक्सप्लेनेशन दिलं तुम्हाला, त्या एक्सप्लेनेशनवरून तुम्हाला दोन रिझल्ट परफेक्ट लक्षात ठेवता येतील. कोणते दोन रिझल्ट परफेक्ट लक्षात ठेवता येतील बघा, तर सॅच्युरेशन करंट, ओके, सॅच्युरेशन करंट फ्लोईंग थ्रू दी सर्किट किंवा सॅच्युरेशन करंट डिपेंड्स अपॉन दी इंटेन्सिटी ऑफ द इन्सिडेंट रेडिएशन. Saturation current depends upon the intensity of the incident radiation. It does not depends upon the frequency of the incident radiation. Okay, saturation current च्या बाबतीत काय सांगता येईल, saturation current depends upon the intensity of the incident radiation. It does not depends upon the frequency of the incident radiation. सॅच्युरेशन करंटच्या बाबतीत झालं. आणि दुसरा रिझल्ट कोणता लिहिता येईल, तर कायनेटिक एनर्जीच्या बाबतीत लिहिता येईल. कोणता रिझल्ट लिहिता येईल, तर कायनेटिक एनर्जी ऑफ द इमिटेड फोटो इलेक्ट्रॉन्स, कायनेटिक एनर्जी ऑफ द इमिटेड फोटो इलेक्ट्रॉन डिपेंड्स अपॉन द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन. Depends upon the frequency of incident radiation. It does not depends upon the intensity of incident radiation. That means kinetic energy of the emitted photoelectrons depends upon the frequency of the incident radiation. It does not depends upon the intensity of the incident radiation. हे महत्त्वाचे दोन रिझल्ट तुम्हाला लक्षात ठेवता येतील, लिहून घेता येतील. ओके, तर अशा प्रकारे हा जो एक्सपेरिमेंट आहे, त्या एक्सपेरिमेंटचं ऑब्झर्वेशन जे काही मिळालं त्या आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशननुसार काय केलं गेलेलं आहे, त्याचं एक्सप्लेनेशन दिलं गेलेलं आहे. अजून एक तुम्हाला फायनल जो रिझल्ट जो मिळालेला आहे फोटो इलेक्ट्रिक इफेक्टमध्ये, तो कोणता आहे, तर त्याचं एक्सप्लेनेशन राहिलेलं आहे. आता बघा, तर अकॉर्डिंग टू फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट, अकॉर्डिंग टू फोटो इलेक्ट्रिक एक्सपेरिमेंट, फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट इज अन इन्स्टंटेनियस प्रोसेस. म्हणजेच काय, तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट ही तत्परतेनं घडून येणारी प्रोसेस आहे. देर इज नो टाइम लॅग बिटवीन इन्सिडन्स ऑफ दी रेडिएशन ऑन दी मेटल सरफेस अँड इमिशन ऑफ दी इलेक्ट्रॉन्स फ्रॉम दी मेटल सरफेस. म्हणजेच काय, तर फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट ही तत्परतेनं घडून येणारी प्रोसेस आहे. जेव्हा तुम्ही रेडिएशन्स इन्सिडेंट करता मेटल सरफेसवरती, तेव्हा लगेचच काय होतात, इलेक्ट्रॉन्स मेटल सरफेसपासून बाहेर पडतात. म्हणजे ह्या दोन्ही प्रोसेसमध्ये इन्सिडन्स ऑफ रेडिएशन्स अँड इमिशन ऑफ दी इलेक्ट्रॉन्स फ्रॉम दी मेटल सरफेस, ह्या ज्या दोन प्रोसेस आहेत त्या दोन प्रोसेसमध्ये मध्ये वेळ वाया जात नाही. दॅट मीन्स फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट इज अन इन्स्टंटेनियस प्रोसेस.
हे जे काही रिझल्ट जो मिळालेला आहे तो रिझल्टसुद्धा आइन्स्टाईन्स फोटो इलेक्ट्रिक इक्वेशननुसार किंवा आइन्स्टाईन ह्या सायंटिस्टनी काय केलेलं आहे, एक्सप्लेन केलेलं आहे. कशा प्रकारे एक्सप्लेन केला, तर आइन्स्टाईन ह्या शास्त्रज्ञांनी काय सांगितलं, तर ज्यावेळेस तुम्ही लाईट रेडिएशन्स इन्सिडेंट करणार आहात, म्हणजे हे एक्सपेरिमेंटली प्रूव्ह झालेलं आहे, आइन्स्टाईनकडून ते प्रूव्ह केलं गेलेलं आहे की ज्यावेळेस लाईट रेडिएशन्स इन्सिडेंट होतात त्यावेळेस लगेचच काय होतं, इलेक्ट्रॉन्स इमिट होतात. आणि ज्यावेळेस लाईट रेडिएशन्स थांबवली जातात त्यावेळेस लगेचच फोटो इलेक्ट्रॉन्स इमिट होणं थांबवलं जातं. हे काय केलेलं आहे, आइन्स्टाईन ह्या शास्त्रज्ञांनी काय केलं, तर हा एक्सपेरिमेंट करून ही प्रूफ जी आहे ती प्रूफ काय केलेली आहे, दिली गेलेली आहे. दॅट मीन्स फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट इज अन इन्स्टंटेनियस प्रोसेस, देर इज नो टाईम लॅग बिटवीन, म्हणजे मध्ये वेळ जात नाही. कशामध्ये, इन्सिडन्स ऑफ लाईट रेडिएशन, दॅट मीन्स इररेडिएशन ऑफ दी मेटल सरफेस. इन्सिडन्स ऑफ दी लाईट रेडिएशनला दुसरा वर्डिंग आहे इररेडिएशन ऑफ दी मेटल सरफेस अँड इमिशन ऑफ दी इलेक्ट्रॉन्स फ्रॉम दी मेटल सरफेस. ओके, दॅट मीन्स फोटो इलेक्ट्रिक इफेक्ट इज अन इन्स्टंटेनियस प्रोसेस. अशा प्रकारे हे जे काही आर्टिकल जे आहे ते आर्टिकल ह्या ठिकाणी संपलेलं आहे. ओके.